अरविंद साडी सेंटर आता सावंतवाडी। लग्नाचा मुहूर्त आमच्या येथूनच सुरू होतो। अरविंद महासेल 22 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत। बाईपण भारी देवा स्पेशल साड्या फक्त 200 रुपयात। बेंगलोर, मऊ, बनारस, मुंबई, हैदराबाद, अहमदाबाद, पाली, मालेगाव, धुळे, नागपूर, बनहट्टी, बेळगाव, दिंडीगल, सेलम, मधुराई, कोईमतूर। बनारसी साडी 300 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात। सिंधू साडी 600 रुपयात 2 नग। विमल परकर फक्त 100 रुपयात 1 नग। साउथ इंडियन 3000 रुपयाच्या फक्त 1000 रुपयात। पेशवाई सिल्क साडी फक्त 999 मध्ये। कॉटन गाऊन फक्त 500 रुपयात 3 नग। कॉटन वायल मंगळसूत्र साडी 500 रुपयात 2 नग। हँडलूम चटई 300 रुपयात 2 नग। पायपुसणी 100 रुपयात 3 नग। सिंगल ब्लँकेट 1000 रुपयात 4 नग। डबल ब्लँकेट 1000 रुपयात 3 नग। सिंगल बेडशीट 300 रुपयात 2 नग। डबल बेडशीट उशी कव्हर सहित 600 रुपयात 2 नग। होलसेल आणि रिटेल फॅन्सी साड्या, सुटिंग, शर्टिंग आणि हँडलूम ठिकाण एक, व्हरायटी अनेक। पॅन्ट शर्ट कापड 700 रुपयाला 2 नग। सेलचं ठिकाण वैश्य भवन, गवळी तिठा, सावंतवाडी, सिंधुदुर्ग। संपर्क 9922 33 85 00 आणि 92 84 74 64 47। आमचे दुकान गांधीनगर, कोल्हापूर इथं आहे। अरविंद साडी सेंटर, गाळा नंबर B16, न्यू श्री गुरुनानक मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने। गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने। चव आहे कोल्हापुरी। गोकुळ लई भारी। सावंतवाडी येथील वैश्य भवन मध्ये सुरू झालेल्या अरविंद साडी सेलला मोठा प्रतिसाद मिळालेला पाहायला मिळतोय। पाहूयात। अरविंदचा महासेल आज सावंतवाडीमध्ये सुरू झालेला आहे। 22 ऑगस्ट ते 5 सप्टेंबर पर्यंत हा महासेल आहे। विविध प्रकारच्या ज्या साड्या आहे याचं फुलं दालन जे आहे हे या ठिकाणी पाहायला मिळते। मोठ्या प्रमाणात ग्राहकांची गर्दी पाहायला मिळते। अरविंद साडी सेंटरचे कोल्हापूरचं साडी सेंटर आहे। त्यामध्ये बायपण भारी देवाच्या साड्या पण इथे उपलब्ध आहेत। वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, याशिवाय स्त्रियांबरोबर पुरुषांसाठी विविध प्रकारचे जे कपडे आहेत हे उपलब्ध आहेत। बनारसी साडी असेल, सिंधू साडी असेल, विमल परकर असेल, पायपुसणी, चटई, सिंगल ब्लँकेट पासून डबल ब्लँकेट असेल, सिंगल बेडशीट, डबल बेडशीट, होलसेल आणि रिटेलच्या फॅन्सी साड्या आणि शूटिंग, शर्टिंग याशिवाय हँडलूम पण उपलब्ध आहेत। आणि मोठा प्रतिसाद जो आहे ग्राहकांचा पाहायला मिळतो। उभा गर्दी ग्राहकांनी केलेली आहे। कोणकोणत्या साहित्याने कपडे उपलब्ध आपल्यासोबत अरविंद महासेलचे हे साडी सेंटरचे मालक उपस्थित आहेत। काय सांगाल, किती दिवस सेल आहे आणि काय काय उपलब्ध आहे? आपला सेल आता 5 तारीख पर्यंत आहे। 22 तारीखला आपण चालू केलं आहे आणि चांगला प्रतिसाद गिरायकचा आहे आपल्या इथे। आणि बनारस 200 रुपयापासून ते 3000 ते 4000 पर्यंत साडी आपल्या इथे उपलब्ध आहे। कुर्ती आहे, ब्लँकेट आहे, बेडशीट आहे, सगळं रेंज आपल्या इथे उपलब्ध आहे। साड्या कुठच्या प्रकारच्या आहेत आणि त्याची रेंज काय पासून आहे? आपल्या इथे 200 रुपयापासून साडी सुरुवात आहे
त्यानंतर पैठणी आहे, बनारस आहे, बेंगलोर आहे, शालू आहे, कांजीवरम आहे, साऊथ इंडियन आहे. भरपूर रेंज मध्ये साडी आहे. प्रिंट मध्ये कॅटलॉग वगैरे सगळे लिसाचं वगैरे मिळणार आपल्याला. दर पण कमी आहे. एकदम दराबाबत काय सांगाल? एकदम रिजनेबल रेट आहे. होलसेल रेट मध्ये आपल्याला मिळणार आहे साहेब सगळं. ओके. साऊथ इंडियनच्या साड्या 3000च्या याच्यावर 1000 फ्री ऑफर आहेत. अजून काय काय ऑफर्स आहे आणि ही ऑफर काय नाही? आणि आपल्या इथं शालू 3000चा 1000 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे आणि साऊथ इंडियन पण सेम साडी 1000 रुपये मिळणार आहे. शालूची प्राइस काय आहे? कितीपासून कितीपर्यंत? शालू 3000 पासून सुरुवात आहे. तर आपण ते सेलसाठी स्पेशल ऑफर मध्ये 1000 रुपये लावलेला आहे. 1500 2000 सगळी रेंज आपल्या इथं उपलब्ध आहे. जिल्ह्यामध्ये तुमचं दुसरं सेल आहे, कसा प्रतिसाद मिळतोय? एकदम खूप छान प्रतिसाद आहे इथं. हा जो शालू आहे याची काय प्राइस आहे आणि काय काय कलर याच्यामध्ये व्हरायटी आहेत काय सांगाल? कांजीवरम वर्क आहे. याची मार्केट प्राइस 2500-3000 आहे. आपण ही 1000 रुपयामध्ये उपलब्ध केलेली आहे. कलर किती आहे त्याच्यामध्ये? कमीत कमी 15 ते 20 कलरचा सेट येते साहेब. प्रतिसाद आहे लोक? हो, 100%. खूप छान प्रतिसाद आहे. हे बघा, साडी पण मस्त आहे. पूर्ण वर्क हे बघा, शेवटपर्यंत वर्क मध्ये कांजीवरम वर्क आहे. त्याला पूर्ण रेंज मध्ये उपलब्ध आहे. पाय पण भारी. हा. याच्या पण साड्या उपलब्ध आहेत. हो. किती कलर आहेत काय सांगाल? त्याच्यामध्ये मधला बेस एक येणार. कॉन्ट्रास्ट आपल्याला कमीत कमी 6 ते 7 बघायला मिळणार. हे बघा, एकदम स्टँडर्ड मध्ये. ही साऊथ इंडियन मध्ये येणार. हे बघा, ही फक्त 800 रुपयाला आपल्या इथं मार्केटमध्ये मिळणार आहे. फॅन्सी मध्ये फक्त 800 रुपये. फक्त 800 रुपये. मार्केटला 1500-1600 किंवा असं विक्री होऊ शकते. आपण 800 रुपयामध्ये सेलला काढले. मुंबईमध्ये ही साडी जर घेतली, मुंबई, पुणे, कोल्हापूर, मुंबईला जर घेतली सरासरी 2-2.5 रुपये आपल्याला लागणार हिला. आपण आपल्या सेलमध्ये 800 रुपये फक्त आपण लावलेली. एवढ्या कमी दरामध्ये सेल ठेवण्याचा काय नेमका उद्देश आहे? गिरायकला स्वस्त मिळण्यासाठी फक्त, बाकी काही उद्देश नाही. क्वालिटी चांगली आणि स्वस्त देण्याचा प्रयत्न करूया, बाकी काहीच वेगळं काही नाही. कॉटन साड्या उपलब्ध आहेत? हो हो, आहे की. तेव्हा आता ही कॉटन मध्ये मागचं टोटल फॅन्सी रेंज आहे. ही कॉटन साडी हो, टोटल असं फॅन्सी मध्ये. ही 250 रुपयाला आपल्याला कॉटन मध्ये मिळणार आहे. ही 5.5 मीटर मध्ये येते. प्युअर कॉटन. पदर वगैरे सगळे येणार. याच्यामध्ये भरपूर रेंज आहे. 300, 350, 400 पूर्ण रेंज उपलब्ध आहे आपल्या इथं. याच्यानंतर असं आता एक सिंधू पॅटर्न आहे. ही पण छान आहे. ही साडी फक्त आपल्याला 300 रुपये. याचा पण स्ट्रेड आहे. एक सिरियल चालू आहे त्याच्यामध्ये याची हे बघा, ही 300 रुपये आपल्याला सिंधू साडी. सिरियल फेमस आहे त्याच्यामध्ये, साडी पण फेमस झालेली आहे. ही 300 रुपये आपल्याला भेटणार आहे. तुमच्या सेलने जिल्ह्यात हलचल माजली. हो. काही ठिकाणी विरोध होताना पाहायला मिळतो, काय सांगाल? पण ना, आपल्याला काय याचं हे नाही. आपण फक्त क्वालिटी गिरायकला स्वस्त द्यायची, बाकी आपल्याला कोणाविषयी काही हे नाही, तक्रार नाही. तुमचं कोल्हापूरमध्ये कुठे दुकान आहे? आपलं गुरु नानक मार्केट, गांधीनगर येते. होलसेल रिटेल दोन्ही पण आहे. असं तिथे फक्त लेडीजच आहेत काय? फक्त लेडीजच आहे. शूटिंग शर्टिंग, साडी, पॅन्ट शर्ट, बनारस वगैरे, नऊवार सगळं मिळते आपल्या इथे. शूटिंग शर्ट? हो हो, शूटिंग शर्ट. काय आहे शूटिंग शर्ट मध्ये? इथं शियारामचं आपल्या इथं 700ला 2, 800ला 2, 1400ला 2 असं शियारामचं पॅकिंगचं ब्रँडेड ठेवलेलं आहे आपण. ज्याला प्रतिसाद आहे? हो हो, छान आहे. कलर काय? कलर त्याच्यात डिझाईन वगैरे भरपूर आहे. 12 कलरचा बॉक्स येते, आपल्याला देऊ शकतो आपण. लिननचा जमाना आहे सध्या. हो. या लिननचा सध्या काय इथे आउटलेट वगैरे आहे का? इथं तर आहे, पण तसे आपण इथं आणलेलं नाही. आपल्या शॉपला 100% मिळणार बघा व्हरायटी ती. आणि इथल्या कॉलेजच्या मुली वगैरे त्यांच्यासाठी कुर्ती आहे, त्यानंतर लेगीज आहे, वन पीस आहे, प्रांजल ड्रेस आहे, हे पण उपलब्ध केले आपण भरपूर रेंजमध्ये. मी तुमच्याकडे येतोय. आपल्यासोबत काही कस्टमर आहेत. मॅडम, तुम्ही खरेदीसाठी आलात. व्हरायटी उपलब्ध आहेत? व्हरायटी उपलब्ध आहेत? हो हो आहेत. काय काय आणि दर कसे आहेत त्याचे? मी आत्ताच आले हो, त्यामुळे एवढं माहिती पण नाही. दर स्वस्त वाटतायत का? हो. व्हरायटी मिळते इथे. हम्म. अनेक कस्टमर आहेत. त्यांच्या मनामध्ये निश्चितच कुतूहल आहे. अनेक कस्टमर या ठिकाणी येत आहेत. हे सगळे ग्राहक आपल्याला पाहायला मिळतात. कशा पद्धतीने काही ग्राहकांशी आपण थेट जातोय. मॅडम, व्हरायटी आहे इथे तुम्ही पाहायला मिळतात? व्हरायटी पाहतो आता, बघतो आत्ता आलो ना. पण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत का? हा आहेत, भरपूर आहेत. जरा पुढे या.
दर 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 कसे आहेत? काही ग्राहक जे खरेदी करून निघालेले आहेत त्यांच्याशी थेट जातोय. दर कसे आहेत? रिझनेबल आहे. रिजनेबल म्हणजे चांगले दर आहे. चांगले आहे. काय तुमच्याला खरेदी केली? मी पिलो घेतली आहे 100 रुपीज वाली. फक्त 100. हा. ही जर इतर मार्केटला घ्यायला गेलं तर काय किंमत असते? तरी 200-250 असते. म्हणजे ऑनलाईन घ्यायला गेलो तर किंवा दुसऱ्या शॉप मध्ये तर 200-250 असते. क्वालिटी सेमच आहे. क्वालिटी सेम क्वालिटी. म्हणजे जे तुम्ही आता सेल बघताय त्याला रेट चांगले आहेत का? हा, रेट चांगले. हो, रिझनेबल आहे. म्हणूनच आम्ही एवढ्या लगबगीने आलो ना. लेडीजचे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. काय काय बघितलं तुम्ही आणि वेगवेगळ्या टाईपच्या साड्याच आहे आणि परत ड्रेसेस आहेत, टॉप्स आहेत आणि बाकी सगळं छोटं मोठं पिलो कव्हर्स, चटया आणि पायपुसणी वेगवेगळ्या टाईपची असं आहे आणि ब्लँकेट्स आहेत. शिवाय 1000ला 3 वगैरे अशा. जे तुम्ही मुंबई, पुणे, कोल्हापूर, बेळगाव मध्ये जे दर पाहायला मिळतात तसेच दर आहेत कमी इथे? हा, म्हणजे थोडेफार आहेत तसेच. समाधान आहे? हो हो. दराच्या बाबतीत अनेक जे ग्राहक आहेत मनपसंत जे आहे खरेदी सगळ्या साड्या ज्या आपण बघतोय कशा पद्धतीने वेगवेगळ्या व्हरायटीज आणि एक दालन कसं असावं परिपूर्ण दालन आहे आणि ग्राहकांमध्ये समाधान आहे कारण त्याचे दर आहेत अत्यंत रिझनेबल दर पण पाहायला मिळतात. जे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत आणि या साड्यांबरोबर ज्या गृहोपयोगी वस्तू आहेत त्याचं पण दालन उपलब्ध आहे. तुम्हाला अनेक व्हरायटी अनेक साड्यांचे प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे मोठा प्रतिसाद पण पाहायला मिळतोय. आपण प्रतिक्रिया घेतल्यात त्यांना पण सगळं आवडलेलं आहे. 100% आम्ही आणि चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करणार. गिरायकची जी मागणी आहे त्याप्रमाणे आपण माल तसा उपलब्ध करूया आणि हीच आमची इच्छा आहे. 22 ते तुमचं 5 सप्टेंबर हो. परंतु चतुर्थी 19 तारखेपासून सुरू होते. डिमांड वाढली तर वाढेल का? बघूया पुढे जशी वेळ येईल त्याच्या हिशोबाने आपण ठरवूया. तुम्ही मगाशी माझा प्रश्न होता की तुम्ही फक्त महिलांचे किंवा गृहोपयोगी वस्तू ठेवले. जेंट्ससाठी दालन तुम्ही लिनन असेल, लिननचे शर्ट पॅन्ट किंवा अन्य ट्राउझर कुर्ते हे उपलब्ध करून देण्याचा मानस आहे काय? मानस आहे पण ह्या वर्षी तर होणार नाही. पुढच्या वर्षी नक्कीच करू आपण. कणकवलीनंतर तुम्ही आता सावंतवाडीमध्ये आलात. अजून काही ठिकाणी ओपन करण्याचा प्रयत्न आहे कुडाळमध्ये वगैरे? कुडाळमध्ये नाही चालू आहे पण आणि काय त्याचं कल्पना नाही एवढं. अजून याला जो प्रतिसाद पाहिजे तसा मिळतोय तुम्हाला? हो हो 100% आणि मिळणार. ऍड व्हायची आणि 100% मिळणार. काय आव्हान करतात लोकांना? काय नंबर तुमचा आहे आणि किती ते किती वेळ तुमचं चालू राहणार आहे? आमचं सकाळी 10 ते रात्री 9:30 पर्यंत चालू आहे आणि गिरायकांनी एकदा अवश्य भेट द्यावी आपल्या सेलला आणि रेट वगैरे बघावे. कॉटन गाऊन आहेत ते आपण 500 रुपयाला तुम्ही 3 ऑफर ठेवले. क्वालिटी कशी आहे? एकदम बेस्ट प्युअर कॉटन आहे. क्वालिटी पण स्टँडर्ड आहे. एक नंबर क्वालिटी. आपलं नाव कसं? माझं गणेश शुक्रे. हे होते अरविंद साडी सेंटरचे मालक गणेश शुक्रे. सावंतवाडीमध्ये अरविंद साडी सेंटरच्या सेलला फार मोठा प्रतिसाद मिळायला पाहायला मिळतोय. निश्चितच ग्राहकाची जी आहे झुंबड उडालेली पाहायला मिळते कारण अतिशय वाजवी दरामध्ये अतिशय कमी किमतीमध्ये हा सेल उपलब्ध आहे आणि मोठ्या प्रमाणात ग्राहकांची पसंती या ठिकाणी पाहायला मिळते. 22 ऑगस्टला सुरू झालेला सेल आहे. 5 सप्टेंबर पर्यंत तो चालणार आहे. कोल्हापूरचे अरविंद साडी सेंटर जे आहे त्यांचं आउटलेट या ठिकाणी आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी या सेलचा लाभ घ्या. निश्चितच तुम्हाला मनपसंत खरेदी करायची असेल आणि ती पण कमी दरामध्ये लेडीज असतील, जेंट्स असतील, साड्या असेल, पुरुषांसाठी कपडे असतील, याशिवाय घरगुती अनेक जे साहित्य आहे तर तुम्हाला सावंतवाडीच्या ह्या वैश्य भवनमध्ये यावंच लागेल आणि मनमुराद खरेदीचा आनंद लुटावा लागेल कारण निश्चितच या ठिकाणी तुमची बचत होणार आहे. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.